गाडी माये निमाणे दिसाच्या फलाची रीती आम्ही तुझ्या बरोबर माये तुझ्या पुत्राच्या जेजूच्या मोगा दैविक सत्य आमका जण एकल्यान सगळ्या वाईट करता निवार म्हणून तुका उलोवपाक म्हणटा नमान बळे कृपे बरे सोकितीचे सांगाता स्त्रिये भितर तू सदे आणि सदे फळ तुझे खुशीचे जेसू भाग्यवंते मोरे देवाचे माय आमच्या हाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळात महिमा बाप्पा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या जसं हाती तसं आता आणि सदा सर्वदा आमेन. फाल्यात असताना तुमची गरज बरो म्हणा बॉक्सान उकार दवरता सगळ्यांची गरज त्या बॉक्सान घाला आणि फाल्यात असताना एक लाख एक्स्ट्रा घेऊन जाय आणि भुरग्यांक तरवटाक विशेष मला आराधना मागता आणि पिढे असताना विशेष मागता प्रेज लॉर्ड.